या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप 5 बातम्या। महाराष्ट्रातून गेल्या 3 महिन्यात 16 ते 25 वयोगटातील 3594 तरुणी राज्यातून बेपत्ता झाल्या। राज्य सरकारच्या वेबसाईटवर असलेली महिला आणि मुली बेपत्ता होण्याची आकडेवारी चिंताजनक आहे असं म्हणत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी प्रशासनाला जाब विचारलाय। महिलांच्या तपासासाठी गृह विभागाने स्वतंत्र समिती स्थापन करावी आणि शोध मोहीम राबवावी। दर 15 दिवसांनी करण्यात आलेल्या कार्यवाहीचा अहवाल राज्य महिला आयोगात सादर करण्यात यावा अशा सूचना राज्य महिला आयोगाने गृह विभागाला केली आहे। राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे। नुकत्याच लागलेल्या कर्नाटक विधानसभेमध्ये भाजपचा दारुण झालेल्या पराभवामुळे खचून न जाता त्याचा महाराष्ट्र आणि लोकसभेच्या निवडणुकीवर कोणताही परिणाम होणार नसून केंद्रात मोदींचे आणि राज्यात भाजप शिवसेनेचे सरकार येणार असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय। प्रसिद्ध डान्सर गौतमी पाटील हिने साताऱ्यात छत्रपती घराण्याचे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे। छत्रपती उदयनराजे यांची भेट घेतल्यानंतर खूप छान वाटलं। महाराजांची आज भेट होईल असं मला सकाळी खरं वाटलं नव्हतं, पण अखेर खरंच भेट झाली। महाराजांचा स्वभाव खूप छान आहे, त्यांना भेटून खूप छान वाटलं। त्यांना कलाकारांची खूप जाण आहे, म्हणून मला अभिमान वाटतो असं गौतमी पाटील म्हणाले। कोलगाव चव्हाणवाडी येथील संतोष वासुदेव चव्हाण या तरुणाचा मृतदेह कोलगाव आणि सावंतवाडी नगरपालिका हद्दीवर असलेल्या ओहळा शेजारी सापडला होता। दरम्यान मयत संतोषचे काका बाबूराव चव्हाण यांनी घातपाताचा संशय व्यक्त केला होता। सोमवारी याबाबत त्यांनी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांची भेट घेत त्या घातपाताच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे। आमदार नितेश राणे यांनी पुन्हा उद्धव ठाकरे सेनेला आणखीन एक दणका दिला असून कणकवली विधानसभा मतदारसंघातील साकेडी ग्रामपंचायतच्या ठाकरे शिवसेनेच्या सदस्या समीक्षा संतोष परब, साकेडी गावचे उपशाखा प्रमुख संतोष परब यांनी नितेश राणे यांच्या उपस्थितीत सूरज यादव, वसीम शेख या शिवसैनिकांसह भाजपात प्रवेश केलाय। ओम गणेश बंगल्यावर हा पक्ष प्रवेश झालाय। ऑक्टोबर 2022 मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत ठाकरे शिवसेना पक्ष पुरस्कृत समीक्षा परब या ग्रामपंचायत सदस्यपदी निवडून आल्या होत्या। परब दाम्पत्याने केलेल्या पक्ष प्रवेशामुळे साकेडीत भाजपची ताकद वाढली आहे। आणखीन महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।